मराठी चित्रपट सृष्टीमध्ये सध्या भिरकीट नावाचं हास्याचं वादळ येत आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. हे वादळ 17 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहात येणार आहे. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचा संगीत सोहळा पार पडला. चित्रपटाची गाणी प्रेक्षकांच्या पसंतीत आल्यावर आता या चित्रपटाबद्दल उत्सुकता वाढवणाराही ट्रेलर आलेला आहे. ट्रेलरमध्ये आपल्याला तहात्या पाहायला मिळत आहेत, ज्यांची सगळ्यांच्या मदतीसाठीची धडपड दिसून येत आहे. त्यात असे काही घडल्याचं दिसतंय की त्यातून अवघ्या गावाची दृष्टी बदलते. आता अशी कोणती घटना घडली आहे ज्यातून असा बदल घडतोय हे चित्रपट पाहिल्यावरच कळणार आहे. हसवता हसवता मनाला स्पर्शून जाणारा हा चित्रपट यात गिरीश कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, कुशल बद्रिके, सागर कारंडे, मोनालिसा बागल, लंगड्या उर्फ तानाजी गालगुंडे, कैलास वाघमारे, उषा नाईक, याकूब सय्यद, श्रीकांत यादव, मीनल बाळ, शिल्पा ठाकरे, दीप्ती धोत्रे, आर्या घारे, सेवा मोरे, रोहित चव्हाण, बाळकृष्ण शिंदे, नामदेव मिरकुटे, राधा सागर, अश्विनी बागल यांच्या प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाचं दिग्दर्शन अनुप जगदाळे केले आहेत. दिग्दर्शक अनुप जगदाळे म्हणतात, भिरकीट ही गावच्या मातीची कथा आहे. राजकारण, कौटुंबिक नाते, प्रेम कहाणी, विनोद हे संपूर्ण रस या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. संपूर्ण कुटुंबाने एकत्र पाहावा असा हा चित्रपट आहे. क्लासिक एंटरप्राइज प्रस्तुत आणि अनुप जगदाळे दिग्दर्शित भिरकीट या चित्रपटाची निर्मिती सुरेश जामतराज ओसवाल आणि भाग्यवंती ओसवाली यांनी केला आहे. पटकथा संवाद प्रताप गंगावणे यांचे आहेत. या चित्रपटाचं छायाचित्रण मीर आणि संकलन फैजल महाडिक यांनी केलं आहे. हा चित्रपटाची वितरणाची धुरा UFAने सांभाळली आहे. बॉलिवूड, हॉलिवूड आणि मराठी मनोरंजनातील असेच किस्से जाणून घेण्यासाठी जीवन मराठीला आज सबस्क्राईब करा.